नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 14 एप्रिल 2023 मी योगेश भास्कर वाघाईधनी आज पुन्हा एकदा आपले भारत भाऊ पूर्जे यांच्या तैवान पिंक पेरूच्या प्लॉटवर आलेलो आहे। या प्लॉटचं मी सगळी माहिती तुम्हाला आत्तापर्यंत दिली। आज हार्वेस्टिंग चालू आहे त्यांचं, म्हणजे जे आत्तापर्यंत कष्ट घेतले त्याचं फळ चीज आता हे होत आहे। हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। माझ्या चॅनलचं नाव आहे रुक्मिणी योगेश गाईधनी। पेरूचे सगळे व्हिडिओ इथे आपल्याला बघायला मिळतील। आता बघा भारत भाऊ, सकाळी आज 7च वाजलेत, 6:30 वाजेपासून इथे हार्वेस्टिंगचं काम चालू आहे। भारत भाऊ आणि विक्रम भाऊच ना, सोपन भाऊ आलेले आहेत इथं, म्हणजे त्यांचं पूर्ण टीम इथं असते हार्वेस्टिंगसाठी आणि हे माल घेऊन जात असता। बोला। नमस्कार, मी भरत पोरजे। सगळे ओळखतात तुम्हाला भाऊ, आतापर्यंत सगळं जेवढं जे मार्गदर्शन आतापर्यंत आपण जे काही प्रॅक्टिकली केलंय, सगळं पूर्ण बांधणे असेल, वरती नेट टाकणं असेल, सगळ्या गोष्टींचं तुम्ही नियोजन सांगितलं लोकांना, आपण पूर्ण खर्चासहित सगळं सांगितलं। पण आता जे आहे हार्वेस्टिंग, साधारणतः 10-11 दिवसापासून तुमचं जे दिवसापासून हार्वेस्टिंग चालू आहे, हे म्हणजे आता तुमचं कष्टाला आलेलं हे फळ आपण म्हणूया। त्याच्यात आपण हे सगळं केलं, इतका जास्त पाऊस पण होतोय, पण खूप झाला एवढ्या पावसातही सगळं हे चालू आहे। तर कसं आहे बघा, आता पेरूचा एखादा आपण झाडाचंच घेऊन बघू ना आपण। बघा ह्या ज्या जाळ्या आहेत ना, ह्या जाळ्या भरून 20-20 किलोच्या जाळ्या, ह्या प्रत्यक्ष तुम्हाला रेटही नंतर सांगेल मी काय कसा असतो काय नाही। पिवळा दिसतो हे बघा, हा पिशवीतून कसा आपण हे करायचं, पिवळा दिसतोय, मग तो त्याची गाठ सोडून पुन्हा थोडस पिशवीतून बघून जर पिवळा असला तर तोडून घ्यायचा। हा बरोबर, तो थोडा असा तिरपात वाढल्यामुळं इथं खपली निघत नाही। बरोबर बरोबर, या पद्धतीने तोडायचं काम चालू आहे। ताईंना आपण विचारू, ताईंच चालू आहे इकडे पा। नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने तोडा, तसं काही टेन्शन घेऊ नका, पद्धतीने तोडा, बोलू नका, तुम्ही बोलणार आहेत आम्ही तुमचं। आता हे जे खरे हे फळ विक्रेते जे आहेत, म्हणजे खरं गिराईकांना कशा टाईपचे फळं पाहिजे तसं बरोबर ते तोडतात। आता एकाच याच्यात एक लक्षात ठेवा, ही हार्वेस्टिंग एक सलग कधीच होत नाही, कधी लवकर पिकतात कधी उशिरा पिकतात, मागे पुढे पिकतात, पण हे बरोबर त्यात हे करतात। आता काही नुकसानही होते बघा, आता याच्यात आपल्याला दिसतंय, आता याच्यात थोडस बघा ही नुकसान झाली बघा। असं साधारणतः आपण 60-70 जवळपास जे फोम लावले होते त्यापैकी 10 तरी फोम आपले फोम मधले पेरू जवळपास खराब हे निघतातच। बघा आता इथे ह्या याला बांधलं न गेल्यामुळे बघा हे झाड डायरेक्ट खाली टेकले पूर्णतः। आता थांबा, हा पिशवीतून पिवळा दिसतोय बघा, म्हणजे कसं काय ओळखायचं, आता पिशवी आहे याच्यातून दिसतोय। ही पिशवी हलकी असल्यामुळे याच्यातून दिसतो, काही पिशव्यांमधून दिसत नाही, पण मोठा झाला आहे तर ती गाठ ताशी सोडायची, थोडस बघायचं पिवळा झालेला आहे तो आता ओपनच करून बघू ना आपण। हा तोडून घ्या, एकदम म्हणजे एका झाडावरचे लगेच एकाच याच्यात हार्वेस्टिंग येतील असं नाही। हा बघा, आता ही क्वालिटी बघा, ही पेरूची क्वालिटी भाऊंनी जी तयार केलेली आहे साधारणतः। आता याच्यातही असं आहे, कमी फळं जर ठेवले तर 1-1 किलोपर्यंत जातो डायरेक्ट, आणि 1 किलोपर्यंत जर गेला तर गिराईक घ्यायला कंटाळा करतो। बरोबर ना, म्हणजे गिराईक घ्यायला कंटाळा करतात। आणि हा ही जी क्वालिटी आहे मीडियम, आपण जरी घ्यायला गेलो तर आपण काय म्हणतो बाबा छोटे छोटे टाक, कमीत कमी 1 किलो मध्ये तीन तरी आले पाहिजे, म्हणजे आपले 300-350 ग्राम पर्यंत आपलं बरोबर आहे। 1 किलो 300-350 ग्राम पर्यंत एक फळ आहे। वा, म्हणजे अशा प्रकारे बघा, याची शाईन वगैरे पण एकदम भारी आहे। फक्त जसं मी तुम्हाला सांगितलं, एका झाडावरती 60-70 आम्ही फोम बसवले होते, पण फळ सरासरी गळून गेलो, काही गळून गेले, काही आता तुम्हाला दाखवलं काही खराब झालं, एखादा अर्धा आता शेती माल आहे, एखादा अर्धा खराब राहणार असे, बरोबर किती प्रयत्न केले तरी खराब हा होतोच। बरोबर बरोबर, या असं सगळं सॉर्टिंग वगैरे करून आता हे पूर्ण सकाळी 6 वाजेपासून ही पूर्ण टीम आलेली आहे आणि हे सगळं काम करत आहेत। आता बघा, आता हे जे आहेत कंटिन्यू चालू आहे, बरोबर सगळं आयडिया त्यांना सगळी आहे, कशा टाईपमध्ये फळं घ्यायचे खुडायचे आणि ते पूर्ण घेऊन ह्या सगळ्या जाळ्या भरून दररोजच्या 10-15 जाळ्या जशी जशी डिमांड असेल त्या डिमांडनुसार ते घेऊन जात असतात। आता झाला प्रश्न रेटचा, रेट हा प्रत्येक वेळी चेंज होत असतो,
मार्केट हे एकसारखं कधी नसतं आपल्याला माहिती आहे, पण आता जे सोपन भवानी यांच्या टीमने हे हा पूर्ण बाग जो घेतलेला आहे तो स्वतः ते घेऊन जातात सॉर्टिंग वगैरे करून. हां सोपन भाऊ, हो हो सोपन भाऊ येतील आता. आता सध्या किलोचा किलोचा रेट याला विचारा काय प्रश्न. हां भाऊ आता मला तुम्ही एक सांगा, आम्ही शेतकरी सोपन भाऊ हे मेन फळ विक्रेते आमच्या इकडचे जवळपास सगळे बाग हे ते स्वतः घेत असतात, स्वतः सगळं करत असतात, त्यांना गिराईकांपर्यंत ते असतात, म्हणजे गिराईक आणि शेतकऱ्यांचा मधला माणूस म्हणजे सोपन भाऊ. सोपन भाऊ काय गिराईकांना काय वाटतं, जास्त मोठ्या साईजचे असायला पाहिजे छोट्या असायला पाहिजे, कसे जास्त माल चालतो, मीडियम साईजचा चालतो, चालत नाही. आणि आता सध्या जो आहे, आता सध्या तुम्ही यांच्याकडनं माझ्या मते किती 50 रुपये किलोने उचलतो. हां 50 रुपये किलोने, 50 रुपये किलोचा भाव त्यांनी दिलेला आहे भाऊंना, आणि सगळ्या फळ विक्रेत्यांना ते देत असता, म्हणजे त्यांचं सगळ्या शेतकऱ्यांशी कनेक्शन आहेच. आता मला एक सांगा, गिराईकांचं म्हणजे कोणता सीझन मध्ये तुम्हाला, आता समजा आता हे आता चालू आहे असं सीझन तुम्हाला माहिती आहे नसतं, पेरूचं 12 महिने असलं ना, 12 महिने आला गिराईक आहे पेरूला. बरोबर 12 महिने गिराईक आहेच आहे, म्हणजे तसं काही टेन्शन नाही, आपण कधी बहार पकडला की मग कधी हे केलं तरी काही टेन्शन नाही. बरोबर, बाकी अजून तुम्हाला याच्यात काय सुचवायचंय की तुम्ही आता मागाशी सांगितलं बांधण्याच्या वेळेस काहीतरी चुकलं, जरा बांधलेलं पिशवे ना गलत बांधलंय, फांटीला बांधलंय ते देटावायचं बांधलं तेवढं सांगा फक्त, फांटीला बांधलंय ना. हा हे फांटीला एक लक्षात ठेवा सगळ्या शेतकरी बांधवांचं, माझं गाठ नाही जास्त मारले यांनी, गाठ जी आहे जेव्हा आपण बांधतो ती गाठ ही फांदीला न देता आणि एकच फळ टाकायला पाहिजे, एक पिशवी आणि हे असं बांधायला पाहिजे देटापाशी बांधलं पाहिजे. बरोबर, म्हणजे असं केलं तर त्या फळांचं नुकसानही कमी होतं आणि तोडण्याच्या वेळेसही एकदम पटकन तोडलं जाऊ शकतं. दोन टाकले. हा आणि काही काही ठिकाणी दोन टाकले तर पेरूही खराब होता. बरोबर, हे एक महत्वाचं सांगितलं. आणि बांधण्याचं पण वरती बांधलं यांनी, इथं बांधलं पाहिजे जिथं माल आहे ना, ज्या ठिकाणी माल आहे त्या ठिकाणी बांधलं पाहिजे, बांबूला बांधलं इथं. हा बरोबर, बांबूला बांधलं गेलं पण काही हरकत नाही, सगळ्या गोष्टी शिकत सगळं आतापर्यंत झालेलं आहे. आणि आतापर्यंत काही माहित नसताना आतापर्यंत या थराला आलोय, क्वालिटी एक नंबर घेतली, एक नंबर क्वालिटीचं माल आहे आणि तुम्ही भावही त्यांना हे धन्यवाद तुमचे सोपन भाऊ, शेतकऱ्यांशी तुमचं कॉन्टॅक्ट राहिलंच पाहिजे, याच्यातून सोपन भाऊ पण तुमची सगळीपर्यंत पोहोचणार आहेतच. आणि भारत भाऊंचं तर आता ही हार्वेस्टिंग चालू आहे, पुन्हा एकदा आम्ही नंतर एकदा चक्कर मारू, पूर्ण एकदा हार्वेस्टिंग झाल्यानंतर तुम्हाला सांगतो खर्च किती झाला आणि नंतर किती उत्पादन झालं किंवा काय, म्हणजे काय तुम्हाला पेरू बागेत काय आहे किंवा काय नाही हे आपल्याला सर्वांना समजतं. धन्यवाद सगळ्यांचे, नमस्कार सर, धन्यवाद सोपन भाऊ आणि तुमच्या सगळ्या टीमचे धन्यवाद.